शेमारूच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सेव्यमान पावना कृपंकजं व्यालयज्ञ सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. यदा हेरो दंडासुराच्या हातून काय वाचत नाही. मला काय ठाऊ हे कस झालं ते. आता तू मास्ती नाही तर कोणास ती ठाऊ असणार. माझं हे असं कस झालं. जोगेश्वरी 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 काय झालं आता तू एवढी रागवली कायस. मी ह्यांना भेटायला जाणार आहे. देवांना? हो. म्हणजे देव वाड्यात नाहीयेत? नाही. अग मग कुठे गेले देव? सांग ना. स्मशानात गेले ते. काय स्मशानात? पण ते स्मशानात का गेलेत? तेच मला जाणून घ्यायचंय आणि म्हणूनच मी त्यांना भेटायला जाणार आहे. म्हणजे तू स्मशानात जाणार आहेस? हो. ह्या वेळी रात्री स्मशानात? हो. पण का? अग जया, तू तिला इतके प्रश्न का विचारतेस? आता ती म्हणाली ना की तिला देवांना जाऊन विचारायचंय म्हणून. अग पण म्हणून काय कोण स्मशानात जात का? ते काही नाही, मी तुला जाऊ देणार नाही. तू माझी वाट अडवू नको. हा मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. थोड्याच वेळात मी यांना भेटायला जाणार आहे. जोगेश्वरी. विजया, जोगेश्वरी आतल्या कक्षातनं बाहेर यायच्या आहेत. आपण काहीतरी करायला हवं. चल चल. नंदी महाराज. नंदी महाराज. जया विजया तुम्ही?
एक समस्या आहे. समस्या? हो, जोगेश्वरीने स्मशानात जायचं ठरवलं आहे. काय? हो, आम्ही तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण देव स्मशानात गेलेत हे तिला कळलंय आणि आता तिने तिथं जायचं ठरवलंय. देवींनी असं करायला नको. भैरव त्या ठिकाणी गेलाय त्या पाठीमागे एक विशिष्ट कारण आहे. देवींना सांगा हा हट्ट सोडा. आम्ही तिला हे सांगायचा प्रयत्न केलाय पण तिचा हा निर्णय पक्का आहे. हे घडून चालणार नाही. नंदी महाराज, तुम्ही तिला सांगाल का? आम्ही नाही पण कदाचित तुम्ही तरी तिला समजावू शकाल. काय तुझं? आता म्या काय केलंय? मला मागने धक्का कशामुळे मारला? म्या कवा उगा की शिक्षण नग जोगेश्वरीचा पती भैरवनाथ पाहण्याकरिता आताच ट्यून इन करा शेमारू मराठी बाणावर.